हे बघा, या महाराष्ट्राची परंपरा आजपर्यंत अशी राहिलेली आहे की ज्या ज्या वेळेस महाराष्ट्र संकटामध्ये आला किंवा असे आकस्मिक प्रसंग उद्भवले, जसा किल्लारीचा भूकंप होता, मुंबईमध्ये झालेला 26/11 बॉम्बस्फोट होता, मुंबईमध्ये अगदी 16 बॉम्बस्फोट हे लोकलमध्ये झाले तो विषय असेल, अशा अनेक विषयाच्या वेळेस राजकारण बाजूला ठेवून विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षांनी हातात हात घालून काम केलं. त्या कालखंडामध्ये मीही विरोधी पक्षामध्ये होतो, मी विरोधी पक्ष नेताही होतो, परंतु अशा ठिकाणी संकटाच्या समयी असा कुत्र्या मांजराचा खेळ आम्ही कधी खेळला नाही. देवेंद्रजी जे करता आहे, मला वाटतं एका विरोधी पक्ष नेत्याकडून हे अपेक्षित नाही आहे. राज्य शासनाच्या अखत्यारीमध्ये जे जे काही आहे ते राज्य शासन करण्याचा प्रयत्न करतात, परंतु पेशंटची संख्या ही झपाट्यानं वाढते आणि या ठिकाणी काही मर्यादा आहे. म्हणजे बेड तातडीनं उपलब्ध होऊ शकत नाही. बेड करायचं म्हटलं त्याला ऑक्सिजनचा पुरवठा असला पाहिजे. व्हेंटिलेटरच्या व्यवस्था जेवढ्या होत्या आहेत तेवढ्या अपुऱ्या पडत आहे. पण जवळपास 50% पेशंट या जिल्ह्यामध्ये आज आहे, त्यामुळे ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो आहे. या ठिकाणी रेमडेसिवीर वगैरे इंजेक्शन तेही मिळत नाही, अशी स्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. तर यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. मला असं वाटतं की रेमडेसिवीरचा जो आज या ठिकाणी टंचाई जाणवते आहे, ही कशामुळे राज्यभरामध्ये किंवा देशामध्येच त्याची टंचाई जाणवते आहे. जर केंद्र सरकारने रेमडेसिवीरचा पुरवठा आपल्या निर्यात केली नसती आतापर्यंत, तर तो साठा आपल्याला मिळाला असता. निर्यात बंदी केल्यानंतर आता साठा उपलब्ध होईल, पण आत्तापर्यंत सरकार आपल्याकडे कमी पडत आहे आणि बाहेरच्या देशांनी विकत आहे, अशी विचित्र स्थिती होती. त्यामुळे अशा स्थितीमध्ये केंद्राने मदत केली पाहिजे या ठिकाणी, आणि केंद्र सरकारकडून गॅसचा पुरवठा किंवा अन्य औषधांचा पुरवठा करण्यासाठी प्राधान्य दिलं पाहिजे. ज्या ठिकाणी पेशंटची संख्या जास्त आहे त्या ठिकाणी कमीत कमी राजकारण बाजूला ठेवून हे करण्याची आवश्यकता आहे. मला वाटलं देवेंद्र फडणवीस एक उत्तम भविष्यकार असतील, परंतु आत्तापर्यंत मी पाहिलं त्याने 4-5 वेळा सांगितलं हे सरकार पडणार आहे, हे सरकार पडणार आहे. आता तर त्यांनी 2 तारीख दिलेली आहे, ही मला वाटतं 4थ्यांदा त्यांनी ही तारीख जाहीर केलेली. यापूर्वी पण पडणार आहे त्यांनी सांगितलं. आता 2 तारखेपर्यंत मी वाट पाहतो, नाही तर देवेंद्र फडणवीस ह्यांचा भविष्यकाराचा अभ्यास कमी आहे असं मी समजतो. महाराष्ट्रभरामध्ये गेल्या 15-20 दिवसापासून रक्ताचा पुरवठा जाणवतो आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे रक्त जमा होईल ते रक्तपेढ्यांना द्यावं अशा स्वरूपाच्या सूचना माननीय शरद पवार साहेबांनी केल्यामुळे या ठिकाणी OBC सेलचे आमचे प्रमुख उन्मेष नेमाडे यांनी हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. अपेक्षा आहे त्यांची की 100 आसपास या ठिकाणी आज रक्तदान शिबिरामध्ये लोक सहभागी होतील, तेवढ्या बाटल्या जमा होतील. अनेक सामाजिक बांधिलकी म्हणून सर्वांनीच या ठिकाणी असं शिबिर आयोजित करावं म्हणून या ठिकाणी यावलला, निंभोऱ्याला अशा स्वरूपाच्या रक्तदान शिबिराचं यापूर्वी आयोजन